माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चिकन दम बिर्याणीची रेसिपी. यासाठी लागणारं साहित्य आहे आलं लसूण पेस्ट, धनेपूड, जिरेपूड, दही, ही मिरची, पुदिना आणि कोथिंबिरीची पेस्ट, हा कांदा आहे जो मी तळून घेतलेला आहे, यात मी काही खडे मसाले, बिर्याणी मसाला, चिकन मसाला आणि तमालपत्र हे सर्व मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे. 3 कांदे, 2 टोमॅटो, केवडा इसेन्स हा ऑप्शनल आहे, हा जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वापरा. 500 ग्रॅम तांदूळ, 500 ग्रॅम चिकन, मीठ, हळद आणि हिंग आणि गार्निशिंग साठी कोथिंबीर. चला तर मग आपण कृतीला चालू करूया. आता हा जो तांदूळ घेतलेला आहे मी, हा मी अर्धा कच्चा शिजवून घेणार आहे. त्याच्या आधी आपण हे चिकन मॅरिनेट करायला ठेवूया. यासाठी आपण यात दही, हळद, हिंग आणि मीठ, जिरापूड, धनेपूड, पुदिना, मिरची, कोथिंबिरीची पेस्ट, आलं लसूण पेस्ट, थोडीशी कोथिंबीर. आता हे सर्व आपण एकत्र मिक्स करून घेऊयात. आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित मॅरिनेट करून घेतलेलं आहे. आता याला आपण 1 तास झाकून ठेवूया. आपण इथे पाणी उकळून घेतले आहे. आता यामध्ये आपण तांदूळ टाकणार आहोत. आपण यात खडे मसाल्याचा वापर नाही करणार आहोत कारण त्यामुळे तांदळाला थोडा पिवळा रंग येतो. तर चला आपण यात तांदूळ टाकून घेऊया. यामध्ये तूप आणि मीठ टाकूया. 1 चमचा तूप, 15 मिनिट शिजून देऊया. 15 मिनिटात हा 80% बॉईल होईल जो आपल्याला बिर्याणीसाठी वापरायचा आहे. आपण पाहू शकता आपला हा तांदूळ व्यवस्थित शिजलेला आहे, हाफ बॉईल झालेला आहे. का आपलं हे चिकन व्यवस्थित मॅरिनेट झालेलं आहे तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपण मिरची पूड टाकून घेऊयात. तुमच्या चवीनुसार तुम्ही ते कमी जास्त करू शकता. आता हे आपण मिक्स करून घेऊया. आपण इथं तेल तापत ठेवलेलं होतं. यामध्ये आपण 2 ते 3 मोठे कांदे कापलेले कांदे टाकले. कांदा व्यवस्थित ब्राउन होईपर्यंत आपल्याला भाजी घ्यायची आहे. कांदा आपला आता लाईट ब्राउन झालेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो टाकूया. आता आपण यामध्ये सर्व मसाले टाकून घेऊयात. आता आपण यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकूया. आता आपण हे सर्व मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याला बारीक गॅसवर 15 मिनिटं विदाउट पाणी शिजवून घेऊया.
आता आपण पाहू शकता आपलं चिकन हे व्यवस्थित शिजलेलं आहे. आपण पाहू शकता हे छान शिजलं आहे तेही विदाउट पाणी. आता यामध्ये आपण तांदूळ घालणार आहोत. आता आपण भात टाकून घेऊया. मी इथे सिंगल लेअरची बिर्याणी करत आहे कारण माझ्या पातेल्याचा व्हॉल्यूम मोठा आहे. तुम्ही तुमच्यानुसार लेअर्स देऊ शकता. आपण हा व्यवस्थित पसरून घेतला आहे. यामध्ये आपण कोथिंबीर आणि पुदिना यामध्ये मी काही ड्रॉप्स फूड कलर युज करत आहे. ऑप्शनल आहे. तुम्ही पाहू शकता आपला तांदूळ खूप सुट्टा असा बॉईल झालेला. यावर आपण फ्राईड ऑनियन्स टाकूया आणि याला झाकण देऊन एक वाफ देऊया. आता आपण यावर काही ड्रॉप्स केवडा इसेन्स टाकूया. ऑप्शनल आहे. आणि आपण याला झाकण देऊन छान वाफ देऊ. अशा पद्धतीने आपली बिर्याणी रेडी झाली आहे. आपण पाहू शकता. आताही आपण सर्विंग प्लेट मध्ये काढूया. तुम्ही पाहू शकता आपली बिर्याणी सर्विंग प्लेट मध्ये काढली आहे. ती खूपच सुंदर दिसत आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर मला जरूर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.